जीवन त्यांना देऊ. मी पण ज्यांचे पक्व फळा सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना देऊ. संत वृत्तीनं आधी संत व्हावं आणि मग अभंग करावा, या आजीच्या शिकवणीनं हीच शिकवण बाकी बाप मग आपल्याला देताना म्हणतात की पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा, नाही पुण्याची मोजणी नाही पापाची मोजणी. पुण्याची मोजणी नाही
इतका हृदय सोहळा असा छान पार पडतोय हे बघून खूप छान वाटलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं की चैतन्य केंद्र हे स्मारक होणार याची मला खात्री आहे, कारण बोरकरांच्या कवितांनी प्रत्येक वेळेला माझ्यासारख्या म्युझिक डायरेक्टरला किंवा गायकाला त्याच्या कवितेतनं फक्त जगाला चैतन्य वाटलंय हेच मला अनुभवायला नेहमी मिळालं. प्रत्येक वेळेला बोरकरांची कविता वाचल्यानंतर त्याच्या मागचे अर्थ आणि एक वेगळे भावविश्व, प्रत्येक वेळेला जी कविता आपण वाचतो ती वाचल्यानंतर एक वेगळा अनुभव प्रत्येक वेळेला अनुभवायला मिळतो. आणि हे का होतं? कारण बोरकर हे एक असे आध्यात्मिक कवी होते ज्यांच्या कवितेला मंत्रशक्ती लाभली होती असं मला वाटतं. आणि अनेक संगीतकारांनी त्याला संगीत दिलं, सगळं केलं, पण त्या स्वरांची भाषा सुद्धा इतक्या, म्हणजे मला कधी कधी असा प्रश्न पडतो की बोरकरांना चाल पहिली सुचली असेल की कविता पहिली सुचली असेल. सो असे शब्दांमध्ये दडलेलं जे काही संगीत आहे ते ज्यांना उमगलं असे कवी म्हणजे आपले बोरकर होते. आणि मला एक सांगायचं म्हणजे गोव्याशी, म्हणजे गोव्याच्या मातीतच हा गुण आहे असं मला वाटतं. मीही गोव्याचा आहे, माझं कुलदैवत मंगेशी आहे. तर गोव्याच्या मातीतच हा असा गुण आहे की तिथे चांगले आवाज, चांगले मनोवृत्तीचे कवी, एक वेगळ्या पद्धतीचं कलेचं चैतन्य गोव्याच्या मातीत आहे असं मला वाटतं. आणि ते चैतन्य म्हणजे आज असं मला वाटतं की प्रत्येक गोव्याच्या गल्ली बोळात एक एक गाणारा, एक एक कवी प्रत्येक जण असतो आणि ही इज अन इंडिपेंडेंट आर्टिस्ट इन हिज ओन राईट, असे लोक गोव्यात राहतात असं मला अनुभवाला आलेलं आहे. आणि हे करत असताना मला बोरकरांविषयी सांगताना असं वाटतं की हा गोव्याचा मातीचा कमाल आहेच, आणि मी गोव्यातल्या म्हणजे बोरकरांच्या कविता जेव्हा वाचतो तेव्हा मला बोरकर हे विश्वकवी वाटतात. म्हणजे ते फक्त गोवा किंवा महाराष्ट्रापुरतं नाही आहेत. हे स्मारक कशाला व्हावं त्याचं कारण हे सुद्धा आहे की बोरकर हे विश्वकवी होते. कारण भावविश्वातील जी पंचमहाभूते जी मी समजतो ती म्हणजे निसर्ग, प्रेम, भक्ती, संगीत आणि विरती, या 5 विषयांना बोरकरांनी ज्या पद्धतीने हाताळलंय ते असे आहेत की ते सर्वसामान्य पद्धतीने असं कोणी सांगू शकत नाही. मी भरपूर कवींच्या कविता वाचल्यात, फार चांगल्या कवींच्या कविता वाचल्यात, पण हे 5 जे भावविश्व आहेत किंवा हे पंचमहाभूत आहेत त्याच्यावरती जे बोरकरांनी काव्य केलेले आहे. आणि बोरकरांचं एक मला सांगावंसं वाटतं म्हणजे त्यांच्यासारखे कवी जे असतात ना, त्यांनी शब्द लिहिल्यानंतर अर्थ मागे धावत असतो. त्याच्या एक शब्द लिहिला की त्याच्या मागे 12 अर्थ असतात. आणि आता त्यांनी एक गाणं लिहिलं होतं की अनंता तुला कोण पाहू शके, तुला गातसा वेद झाले मुके, मती मंद अंधार कसा तू दिसे, तुझी रूप तृष्णा मनाला असे. म्हणजे असं काव्य लिहित असताना मला एक आठवण अशी झाली की स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी एक अनंताची आरती लिहिली होती. ती अनंताची आरती म्हणजे काय की इन्फिनिटीला शब्दात कसं तुम्ही मांडू शकाल, ते मला सावरकरांच्या कवितेनंतर जे दिसलं ते बोरकरांच्या कवितेत. ही कविता वाचल्यावर ही आम्ही गातो पण म्हणजे असं एक वरदान लाभलेले कवी आपल्या गोव्याच्या भूमीला लाभले, आम्हाला सगळ्यांना लाभले, आपण त्यांच्या कविता अनुभवू शकतोय. तर अशा कवीला आपण आज वंदन करतोय. आणि मला हे सांगावंसं वाटतं की म्हणजे बोरकरांच्या कवितांचं आणि गोव्याच्या निसर्गाचा खूप सखोल असं एक नातं होतं. आणि ते नातं जे होतं तेच नातं आपल्याला प्रत्येक वेळेला बोरकरांची कविता वाचायला पाहिजे असं आंदोलित करतं असं मला वाटतं. आणि म्हणून आज त्यांना आदरांजली वाहण्यासाठी म्हणून मी एक गाणं त्यांनी कंपोज केलेलं 1-2 ओळी तुम्हाला गाऊन दाखवणार आहे. आणि त्या झाल्यानंतर मी एक सरस्वतीचं महात्म्य की आपण सरस्वतीकडे काय मागितलं पाहिजे हे पण मी तुम्हाला एक हे करणार आहे. तर बोरकरांनी कशी तुझं समजावं सांग हे गाणं
कशी तुझं समजावू सांग, कशी तुझा समजावू सांग, का भामिनी उगीच राग, का भामिनी उगीच राग, कशी तुझा समजावू सांग, हास्यानी मधुरुसवा, हास्यानी मधुरुसवा, हेमंती उष्ण हवा, संध्येचा साज नवा, हा का प्रणयानुराग, हा का प्रणयानुराग, कशी तुझा समजावू सांग, चाफे कळिके विफुले, ओष्ठ कमल जे विउले, भोवती मधुगंध पळे, भोवती मधुगंध पळे, का प्रसन्न वदन राग, का प्रसन्न वदन राग, कशी तुझा समजावू सांग, वृत्तीचा होममुप, वृत्तीचा होममुप, त्यात जाळू गे विकल्प, त्यात जाळू गे विकल्प, होऊन या निर्विकल्प, अक्षय करूया ज्ञयाग, अक्षय करूया ज्ञयाग, कशी तुझा समजावू सांग, ओठांचे स्नेहबंध, ओठांचे फेडबंध, गाई गडे मुक्त छंद, श्वासांचे करू प्रबंध, हृदयाचे मधुप्रयाग, हृदयाचे मधुप्रयाग, कशी तुझा समजावू सांग, का भामिनी उगीच राग, कशी तुझा समजावू सांग. आता कसं आहे, तुम्हाला आणि एक गोष्ट सांगतो. बोरकरांनी जे लिहायचं होतं ते सगळं लिहिलं आणि ते अनंतात विलीन झाले. कवितेच्या माध्यमातून ते अमृतवाला पोचले हे तर निश्चितच आहे. जसं मला मगाशी डॉक्टर बोरकरांनी सांगितलं की पुढे 100 वर्षांनी का होईना त्यांच्याच सारखं एक व्यक्तिमत्व ह्या काव्य स्मारकातनं, काव्य तीर्थातनं घडावं म्हणून हे स्मारक आवश्यक आहे. हे खरं आहे, कारण पुढच्या पिढीला जर या गोष्टीची जाणीव झाली नाही की बोरकरांसारखा कवी आणि त्याच्या कवितेचा जो दंश असतो तो जर झाला नाही तर पुढची पिढी मला वाटते फार अभागी असेल असं मला वाटतं. आणि म्हणून बोरकरांचं म्हणजे डॉक्टर घनश्याम बोरकरांनी एक कविता लिहिली आहे, ती मला फार आवडते. आणि मला असं नेहमी वाटतं की श्रद्धांजली किंवा आपण जे देतो ना, म्हणजे आता जेव्हा लता दीदी गेल्या, माझ्या आणि लता दीदींचे खूप चांगले संबंध, ते जेव्हा गेल्या तेव्हा मला एकदा त्या म्हणाल्या होत्या कोविड असताना की अरे मी गेल्यानंतर किंवा मी असताना कोविडमध्ये एक प्रोग्राम सुरू झाल्यानंतर निदान माझ्या गाण्यांनी लोकांची पोटं तरी भरतील. पण मला नेहमी असं वाटायचं की त्यांनी गेल्यानंतर त्यांचीच गाणी त्यांना ऐकवणार लोक. म्हणजे कसं की त्यांनी एक लेवलला गाऊन ठेवलेलं असतं आणि मी काय गातो हे आपण त्यांना ऐकवायचं, त्यांचीच गाणी, जे मला कधी मनाला पटलं नाही. म्हणून मला त्या नेहमी म्हणायच्या की तू माझी गाणी कधी गात नाही. असं मी त्यांना म्हणायचो की अहो तुम्ही ते एवढंच असं गाऊन ठेवलंय, त्याला परत आपण हात का लावायचा. म्हणून असे जे मोठे माणसं असतात म्हणजे बोरकरांसारखी असतील किंवा दीदी सारखी असतील, या सगळ्यांना श्रद्धांजली द्यायचं म्हणजे स्वतःच काहीतरी बनवा आणि त्यांना अर्पण करा.
कारण स्वतःच काहीतरी बनवून अर्पण केलं ना तर त्याची जी काही नवनिर्मितीची जी काय म्हणतात त्याला झिंग असते आणि त्या नवनिर्मितीच्या झिंगातनं जे आपण अर्पण करतो श्रद्धांजली ती खरी पोचते असं मला वाटतं. म्हणून ही खरी माझीच कविता आहे. यांची असली ना तरी ती माझीच आहे असे मी सांगणार. उसनं घेतलेली नाही पण माझी आहे. कारण माझं भरत वाक्य हे पुस्तक येत आहे ज्याच्यात माझी बायोग्राफी आहे. त्याच्यामध्ये सेपरेटर्स म्हणून मी ह्यांच्या कविता त्याच्यात घेतलेल्या आहेत. तर सांगायचं म्हणजे सरस्वतीकडून आपण काय मागावं. आपण नेहमी देवळात जातो. देवळात गेल्यानंतर आपल्याला काय मागावं हे समजत नाही. फक्त नमस्कार करून आपण बाहेर येतो. पण एखाद्या कलाकाराने त्याचा व्यासंग किंवा त्याचा गाभा किंवा त्याला आयुष्यात काय हवंय हे माहित असेल ना तर तो चांगला कलाकार बनतो असं मला वाटतं. सो सरस्वतीकडे आपण काय मागावं तर ते हे आहे की दिव्य स्वर गान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. दिव्य स्वर गान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. पत्थर भेदुनी ओल पसरिशी प्रस्तरात निर्झरा प्रसविशी. जे घे जवळी मुरदाड मना मम, घे जवळी मुरदाड मना मम. भावरस पान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. भूमीतुनी अंकुर उगविशी प्रकाशात कलिका सौमलिशी. सहस्रार कमळास फुलहुनी, सहस्रार कमळास फुलहुनी ऋतंबर ज्ञान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. अक्षरातुनी मंत्र वदविशी स्वरातुनी संगीत सजविशी. अनाहताच्या उगमा मागील, अनाहताच्या उगमा मागील स्फूर्तिलय जाण दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. अरूपाला रूपात रमविशी रूपातून चैतन्य प्रकटिशी. वाग्यज्ञी प्रातिभ शब्दातून विश्व शिव भान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे सरस्वती, दिव्य स्वर गान दे. अशी ही त्यांची कविता आहे. सखे प्रेम केलं असंच जीवनावरही केलं, स्त्रीवरती केलं. प्रत्येक लहान सहान गोष्टी सुद्धा सौंदर्य शोधायची दृष्टी त्यांना लाभली होती. एका अतिशय लावण्यखानी अशा स्त्रीकडे बघून बोरकरांची कविता आहे. केशी तुझिया फुले उगवतील, केशी तुझिया फुले उडवतील. तुला कशाला वेणी, केशी तुझिया फुले उगवतील. तुला कशाला वेणी, चांदण्यास शिणगार कशाला. बसशील तेथे लेणी, बसशील तेथे लेणी. काळोखातही नील फुलवशील, चमेली तवन वाटा.
तळमळणाऱ्या पुरणीवर पेन मोगरी लाटा, पहाटशी तू अमल निरागस, पहाटशी तू. सुनील तेच बोलते. पहाटशी तू अमल निरागस, संधे परिसही भोरी, जुन्याच ओळी गुणगुणताना जमतील सोन पिसोरी, जमतील सोन पिसोरी. स्त्रीच्या सौंदर्याचं वर्णन करता करता बोरकरांची कविता सौंदर्याकडून दिव्यत्वाकडे कशी जाते इथे बघा. या कवितेत सुरुवातीला तिचं सौंदर्य, शारीर सौंदर्य एखाद्या शिल्पासारखं असं बोरकर सांगतात. म्हणतात बसशील तेथे लेणी, एखाद्या लेण्यासारखं कोरीव शिल्पासारखं तिचं देह सौंदर्य आहे. त्यानंतर ते म्हणतात पहातशी तू अमल निरागस, संधे परसी भोरी. हे तिचं भाव सौंदर्य दाखवतात. म्हणजे देह सौंदर्य, भाव सौंदर्य आणि त्यानंतर आता ती तिचं प्राण सौंदर्य किंवा स्त्री मधल्या देवत्वाचं दर्शन देत आहे. पुढली ओळखी आहे. तुझी पावले भिडता येईल तीर्थकळा पाण्याला, तुझी पावले भिडता येईल तीर्थकळा पाण्याला, तुझ्या स्वरांच्या स्पर्शे येईल अर्थ नवा गाण्याला, अर्थ नवा गाण्याला. आणि तिला विचारताय अशा तुला का हवे प्रसाधन, अशा तुला का हवे प्रसाधन, तूच तुझे गलेने, अशा तुला का हवे प्रसाधन, तूच तुझे गलेने, तुला पाहिल्यामुळे आमुचे कृतार्थ इथले येणे, कृतार्थ इथले येणे. केशी तुझिया फुले उगवतील तुला कशाला वेणी, चांदण्यास शिणगार कशाला, बसशील तेथे लेणी, बसशील तेथे लेणी. त्याची कविता बांगड्या त्या काय काचेच्या बांगड्या. त्या काळात श्रावण महिन्याच्या अगोदर बायका या काचेच्या बांगड्या बदलायच्या. आता बायका कधी बांगड्या घालतात काढतात, पण तेव्हा प्रथा होती की श्रावण महिन्यात या बांगड्या बदलल्या जायच्या. आणि बोरकरांच्या घरी आमच्या बोरीला जो कासार यायचा श्रावणात, तो या बांगड्या त्यांना दाखवतोय बायकांना. त्याचं एक सुंदर हे गीत आहे, कविता आहे. तो म्हणतो बांगड्या बघाया, बांगड्या बघाया, बांगड्या बघाया, बांगड्या बघाया, श्रावण लावण्य राज लागला फुलाया, बांगड्या बघाया. जलवलये स्वरवलये दिनकर शशिकर वलये, मिसळूनी घडिल्या प्रणये गोड बांगड्या, बांगड्या बघाया. या प्रदूषकात निळ्या या भिजल्या सोनसळ्या, लाजविती रुसुनी खुऱ्या आम्र किसलयाला. आम्र किसले म्हणजे आंब्याची कोवळी पालवी. तिचा जो सोनेरी रंग असतो त्या सोनेरी रंगाला लाजवणाऱ्या या सोनसळ्या बांगड्या आहेत. लाजविती रुसुनी खुऱ्या आम्र किसलया, बांगड्या बघाया. नवयुवती का भिडस्त भरून घ्या त्वरे स्वहस्त. तरुणींना म्हणतात नवयुवती का भिडस्त भरून घ्या त्वरे स्वहस्त, वाजवुनी तरुण मस्त चरणी लोळवाया, बांगड्या बघाया. आणि मग हिरव्या बांगड्या नववधूंना सांगतायत या वासंतिक हिरव्या आशां सम नित्य नव्या, वधू हृदया परिहरव्या प्रेम ओवयाया, बांगड्या बघाया. निर्मळ हे हिरवेपण
पतिगृही न्या करी मिरवून, सतत करा जपून जतन ही सुरम्य माया बांगड्या बघाया. आणि मग घरातल्या ज्या वडीलधाऱ्या बायका आहेत, आत्या, मामी, काकी, एकत्र कुटुंब पद्धती असायची. सगळ्या बायका, आई, या सगळ्या वडीलधाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, ज्यांच्या मायेमुळे घराला घर पण लाभलेलं आहे, त्यांच्यासाठी हा कासा बांगडा देतोय. क्षितिजा सम या जांभूळ जलदान सम या श्यामल, क्षितिजा सम या जांभूळ जलदान सम या श्यामल, वत्सल या गंगेतील सांध्य मेघ छाया बांगड्या बघाया. आणि मग तो सांगतो, या माऊली आपुल्यास्तव वरजांचा सुख संभव, या माऊली आपुल्यास्तव वरजांचा सुख संभव, करजांचा दे गौरव वैश्वदेव राया बांगड्या बघाया. आणि मग बोलतो, सगळ्यांना बोलत आहेत घरातल्या बायकांना, ये कन्ने ये दुहिते अपरिणिते ललित लते, ये कन्ने ये दुहिते अपरिणिते ललित लते, ये कांते ये माते, ये कांते ये माते सुभग साज न्याया बांगड्या बघाया. या श्रावण लावण्य राज लागला फुलाया बांगड्या बघाया, बांगड्या बघाया, बांगड्या बघाया. बोरकरांनी संध्या हीच राधा असं मानलेलं आहे. कृष्णाची अनेक नावं या कवितेत आलेली आहेत. तिथे कदंब वृक्ष जो आहे त्याला त्यांनी पवन किंवा वारा असं म्हटलेलं आहे. तर कवितेचं नाव आहे मिलन क्षेत्र. संध्या राधा तांबूस गोरी उन्मद पतगती मंद, संध्या राधा तांबूस गोरी उन्मद पदगती मंद, यमुना स्नाना धापत आली जपत म्हणी गोविंद, न सहुनी मोहन दाह सोडिला श्वास कंचुकी गंध, न सहुनी मोहन दाह सोडिला श्वास कंचुकी बंध, सहज तिच्या चाळ्यातून सुटले वायाचे रतिगंध, अंचल उडता कंपित स्तंभित चंचल पवन कदंब. संध्या ही राधा आहे, तिचा पदर ढळलाय. अंचल उडता कंपित स्तंभित चंचल पवन कदंब, घर्म जलाने सचैल भिजला झाला ओला चिंब. यमुना बदली नको राधिके उघडी टाकू पाठ, यमुना बदली नको राधिके उघडी टाकू पाठ, लोचन पापी सोडव दे मज कचभाराची गाठ, लोचन पापी सोडव दे मज कचभाराची गाठ, हरि प्रतिबिंबे लहरत होती यमुना उतटत डुंब. हरि प्रतिबिंबे, हरि इथे पुन्हा कृष्ण किंवा काळा किंवा काळूक, हरि प्रतिबिंबे लहरत होती यमुना उतटत डुंब, डुंबत होती धुंद राधिका पिरीत पिवळे लिंब, डुंबत होती धुंद राधिका पिरीत पिवळे लिंब. वंशवनातून व्यंकटलोचन तिमिर चोरटा कृष्ण, वंशवनातून व्यंकटलोचन तिमिर चोरटा कृष्ण, उष्ण उसासे टाकीत फिरला बघत तिला सतृष्ण. निळी होऊनी उठली राधा, निळी होऊनी उठली राधा, पिळू लागली केश, मोर होऊनी गिळू लागला जलमौक्तिक ऋषिकेश, मोर होऊनी गिळू लागला जलमौक्तिक ऋषिकेश. पिसा पिसातून फुटू लागले नक्षत्रांचे नेत्र, पिसा पिसातून फुटू लागले नक्षत्रांचे नेत्र. त्या चित्राने रात्र झाली, त्या चित्राने रात्र झाली, अक्षय मिलन क्षेत्र, अक्षय मिलन क्षेत्र. गप गप गपनी पसानी प, गपनी रे नी प रे,
रे ग सा ग पा नि रे ग रे सा ग पा नि रे ग नि ग ग सा. चंद्रबिंबल्याली गवळण आली भारी. चंद्रबिंबल्याली गवळण आली भारी. निळ्या दिवाळीने मला भुलावण केली. चंद्रबिंबल्याली हंबरल्या धेनु तोची अंबरली वेणू. हंबरल्या धेनु तोची अंबरली वेणू. अंबरल्या धेनु तोची अंबरली वेणू. कस्तुरीने नाला पेटलेला अनुरेणू. कस्तुरीने नाला पेटलेला अनुरेणू. चंद्रबिंबल्याली गवळण आली भारी. चंद्रबिंबल्याली यमुना निशंक गिरे. कालियाचा डंख यमुना निशंक गिरे. कालियाचा डंख मयूरल्या प्राणा फुटे गगनाचे पंख. मयूरल्या प्राणा फुटे गगनाचे पंख. चंद्रबिंबल्याली गवळण आली भारी. चंद्रबिंबल्याली गवळण आली भारी. निळ्या दिवाळीने मला भुलावण केली. चंद्रबिंबल्याली. कुठलीच बोरकरांची मैफल कवितेची बोलावू शकत नाही. ते तेजस्वी बोरकर आपल्या समोर सादर करतील पायजणा. त्या दिसा वडाकडे गडद किंचना मंद वाजत आयली तुझी गॉंग पायजणा. बोरकरांचे जे प्रेम विरह स्मरण काव्य हा जो प्रकार आहे त्यातली कविता आहे. बोरकरांच्या अशा अनेक कविता आहेत. 16 वर्षानंतर कृतार्थ आहे. इंद्रदिनांचा असर सरेना आहे. त्यातलीच ही पायजणा ही कोकणी कविता. त्या दिसा वडाकडे त्या दिसा वडाकडे गडद तिंसना मंद वाजत आयली तुझी गो पायजणा. पैसुल्यान वाजली घाट दाटलो न्हयचो कंठकाठ. सावळ्याचो घमघमाट सुटलो त्या खिणा. मंद वाजत आयली तुझी गो पायजणा. गळ्या सुखा डोळ्या दुखा लकलकली जाऊन ठिका लकलकली जाऊन
वाजत आयली, मंद मंद वाजत आयली तुझी गो पायजणा. ते शेवटच्या कडव्यात म्हणतायत, तातले काय नुल्ले आज, तातले काय नुल्ले आज, सगळ्या जिणे आयल्या सांज, सगळ्या जिणे आयल्या सांज, तरी अकस्मात तुझी, तरी अकस्मात तुझी वाजती पायजणा. मंद मंद वाजत आयली, मंद मंद वाजत आयली तुझी गो पायजणा, तुझी गो पायजणा, तुझी गो पायजणा. या कैवल्यचंद्राच्या जाणीवेने कवी बाकीबाबांच्या चित्तात अहंकार विलय होण्याची प्रक्रिया उदयाला आली. सगळी वादळे शांत झाली आहे आणि अचानक सर्वत्र एकच एक आनंदाचा समुद्र उचंबळतो आहे असा भाव मनात दाटून येऊ लागला. शून्यतेतील स्वतःच्या एकटेपणाबद्दल भूतकाळ गाऊ लागले. यापुढे हे गीत माझे एक त्या माझ्याच साठी. या एकटेपणात बाकीबाबांच्या मनात ईश्वराबद्दलची कृतज्ञता दाटून आली आणि वाटले, हे अनामिका, हे अरूपा, आयुष्यभर तुझ्यापाशी काही ना काही मागतच आलो, पण न मागताच मला तू दिलीस काव्याची प्रतिभा, दिव्याची ओढ. शाणीवे वाचून दिधली जाणीव, तेने माझा जीव सुखविला. माझ्या साध्या भाबड्या शब्दांना तूच तर अभिमंत्रित केलीस. माझी धुराक्षरे झाली साहित्याची द्वारे, शारदेचे वारे संचारले. स्वरी जे जे आले झाले चित्ररूप, स्वरी जे जे आले झाले चित्ररूप. छंदात अरूप धूप झालो. हे आनंद स्वरूपा, रांगडी भाषा हाताळणाऱ्या मंत्रद्रष्ट्यांच्या अंतर्यामी तुझाच तर प्रणवनात घुमत असतो. आणि मग त्या अभिमंत्रित भाषेमुळे मुंगीप्रमाणे सरपटणाऱ्या साध्या सुध्या शब्दांना पंख फुटून ते आकाशात उड्डाण घेऊ लागतात. कधी सूर्याला कवेत घेतात, तर कधी चंद्राच्या 16ही कळा खुडून आणतात. ज्ञानदेवानी शब्दांची रत्ने बनवली, तर तुकारामाने शब्दांची शस्त्रे घडवली. ती सर्वात्मका तूच त्यांना दिलेल्या दिव्य ध्यासाच्या जोरावर तुझे उपकार कसे फेडू. माझे थकले मागणे तुझे सरेनारे दान, गीमा मागून अमाप तुझे पिका समाधान. गीमा म्हणजे ग्रीष्म. गीमा मागून अमाप तुझे पिके समाधान. दिसा वरुषे चांदणे स्वर्ग रात्रीचा अंधण, दिसा वरुषे चांदणे स्वर्ग रात्रीचा अंधण. दाही दिशाच्या तीर्थांनी माझा तुडुंब रांजण. आता खुंटली रे तृष्णा माझे कुंठले मागणे. आता खुंटली रे तृष्णा माझे कुंठले मागणे. मीच झालो तुझ्या हाती तुझे लाडके खेळणे. मीच झालो तुझ्या हाती तुझे लाडके खेळणे. तुझे माझे दया सिंधू जगा वेगळं आले नाते. तुझे माझे दया सिंधू जगा वेगळं आले नाते. तुझ्या माझ्या जिव्हाळ्यात उभे त्रैलोक्यच नाते. तुझ्या माझ्या जिव्हाळ्यात उभे त्रैलोक्यच नाते. माझ्या मागण्या हुनी रे तुझे देणेच शहाणे. माझ्या मागण्या हुनी रे तुझे देणेच शहाणे. तुझे माझे हे आता फक्त शब्दांचे बहाणे. तुझे माझे हेही आता फक्त शब्दांचे बहाणे. अंगी अवसर तोवरी ईश्वर एरवी मी नर वैगुण्याचा. संचारी बोलतो तो जाणा विठ्ठल. संचारी बोलतो तो जाणा विठ्ठल. अन्य वेळी बोल फोल माझे. स्पर्शे त्याचा होतो प्रकाश पुतळा. स्पर्शे त्याचा होतो प्रकाश पुतळा. एरवी एरवी ओवळा कावळावी. जेन माझे त्याचा वाहू कामी गर्व. जेन माझे त्याचा वाहू कामी गर्व. कर्तृत्व ते सर्व विठ्ठलाचे. कर्तृत्व ते सर्व विठ्ठलाचे. विसरून दीप सारे मी चाललो निजाया. आता अशाश्वताची उरली मुळी न माया. आता अशाश्वताची उरली मुळी न माया. मी पाहिले तयांचे वेल्हाळ रंग सारे. मी पाहिले तयांचे वेल्हाळ रंग सारे. तेव्हाच शाश्वताचे मी हेरिले इशारे.
तेव्हाच शाश्वताचे मी हेरिले इशारे, स्वर शब्द वेचलेले, स्वर शब्द वेचलेले शोषून सर्व प्राणी, स्वर शब्द वेचलेले शोषून सर्व प्राणी. आजन्म होविली मी त्यांची प्रसन्न गाणी, आजन्म होविली मी त्यांची प्रसन्न गाणी. ध्वनी त्यातूनही परंतु कुणी आगळा निघाला, ध्वनी त्यातूनही परंतु कुणी आगळा निघाला. त्याचाच छंद आता या लागला दिवाला. खेळून सर्व नाती उरलो पुन्हा निराळा, खेळून सर्व नाती उरलो पुन्हा निराळा. लंघून राहिलो मी माझ्याही संचिताला, लंघून राहिलो मी माझ्याही संचिताला. मिळू द्या मला मुळाशी सारी मिटून दारे, मिळू द्या मला मुळाशी सारी मिटून दारे. मोकाट वारियानो थोडे मोकाट वारे, मोकाट वारियानो थोडे मोकाट वारे. ही ह्या कार्यक्रमातली शेवटची कविता आहे. जीवन त्यांना कळले हो ह्या कवितेने आणखी काही कविता घेणार होतो पण वेळ कमी आहे, त्याच्यामध्ये शेवटची कविता आहे. बोरकरांची दृष्टी जीवनाकडे बघण्याची. बघा, बोरकरांनी लावण्य निसर्गात पाहिलं आहे, चराचरात पाहिलं आहे, परंतु मानवी जीवनाचं सौंदर्य लावण्य ते कशात बघतात ते या लावण्य रेखा कवितेत त्यांनी सांगितलेलं आहे. देखने ते चेहरे, देखने ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखने ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. गोरते वासावळे, गोरते वासावळे त्या मोर नाही फारसे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. देखणे ते हात, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे. मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. देखणी ती पावले जी ध्यासपंथी चालती. देखणी ती पावले जी ध्यासपंथी चालती. वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके. चांदणे जातून फाके शुभ्र पाऱ्या सारखे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. देखणा देहांत जो, देखणा देहांत जो सागरी सूर्यास्तसा. देखणा देहांत जो सागरी सूर्यास्तसा. अग्निसा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. अग्निचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे. गोरते वासावळे, गोरते वासावळे त्या मोर नाही फारसे. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे.
जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. आबा तुम्ही म्हणालात ते खरं होतं. आजही इतक्या वर्षानंतर तुमच्या चंद्रफुलासारख्या कविता हजारो रसिकांना आनंद देत आहेत. सत्यम शिवम सुंदरम याची पूजा बांधणाऱ्या तुमच्या कविता वाचल्या की मनाला विलक्षण आनंद होतो आणि कृतार्थतेने तुमच्याच कवितेतील उद्गार निघतात. जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फरापरी, मी पण ज्यांचे पक्व फरापरी सहजपणाने गळले हो. मी पण ज्यांचे पक्व फरापरी सहजपणाने गळले हो. जीवन त्यांना कळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, जळापरी मन निर्मळ ज्यांचे गेले तेथे मिळाले हो, गेले तेथे मिळाले हो. चराचरांचे होऊन जीवन स्नेहासम पाजले हो. जीवन त्यांना कळले हो. सिंधू सम हृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो. आपत्काली अन दीनांवर घन होऊन जे वळले हो. जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्री मोहित होनी जळले हो. पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो. जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळले हो. आत्मदलाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळले हो. साया साविन ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो. उरीच ज्या आकळले हो. जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फरापरी सहजपणाने गळले हो. जीवन त्यांना कळले हो. आबा ज्यांचं स्मरण केलं जातं त्यांना कधी स्मरण नसतं. आबा जोपर्यंत मराठी आणि कोकणी कविता आणि तिचा आस्वाद घेणारे हजारो रसिक जिवंत आहेत तोपर्यंत बाकी बात तुमची कविता आणि तुम्ही अमर आहात, अमर आहात, अमर आहात.